बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. एक जानेवारी 2017 पासून वेतन संशोधन व पेन्शन संशोधन करण्यात यावे. तसेच सरळ सेवा भरती प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा लाभ हवा आणि BSNL मध्ये ट्रेड कॉलनुसार जॉईंट फ्रंट BSNL मधल्या. नांदेडहून व्यंकटेश वाघोडीकर सह ब्युरो रिपोर्ट. नमस्कार महाराष्ट्र. दिवसाच्या 13 तारखेला सुरुवात झालेला आहे आणि या भूक हडतालमध्ये SNEA, AIBSNLEA, SNATA आणि FNTO या 4 संघटना सहभागी झालेल्या आहेत. आमच्या मुख्य मागण्या थर्ड पे रिव्हिजन जे खूप दिवसापासून प्रलंबित आहे ते प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी BSNL ॲडमिनिस्ट्रेशन आणि DOT ॲडमिनिस्ट्रेशननं हे आमच्या मागण्या पूर्ण कराव्या म्हणून हा हडतालचा कार्यक्रम आहे. याच्यानंतर 27 तारखेपासूनसुद्धा इनडेफिनेट भूक हडतालचा कार्यक्रम आमचा योजलेला आहे. राष्ट्रव्यापी आंदोलन आहे आणि ह्या राष्ट्रातल्या 4 मोठ्या संघटना या संपामध्ये उतरलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांचे जिव्हाळ्याच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात हे आंदोलन आहे. हा दुसरा टप्पा आहे. धरणं धरण्याचा कार्यक्रम संपलेला आहे. आज उपोषणाचा एक दिवसाचा कार्यक्रम आणि शासनानं याची दखल नाही घेतली तर 27 जुलैला सगळे कर्मचारी अधिकारी संपावर जाणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असा आहे की पे रिव्हिजन 1/1/2017 पे रिव्हिजन झालं पाहिजे. त्यानंतर जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांच्या पेन्शनमध्ये संशोधन झालं पाहिजे. आणि एक तिसरा अतिशय महत्त्वाची आमची मागणी आहे की ज्या कामगार संघटना आहे यांच्यावर बंदी आणण्याचा एक कुटील डाव प्रशासन करू लागलेला आहे. या संदर्भात आमची तिसरी मागणी आहे की कामगारांचं त्यांचं तोंड नका बंद करू, त्यांना बोलू द्या, त्यांना मुक्त श्वास घेऊ द्या. ही तिसरी मागणी आहे. अशा 4 मागण्या घेऊन या राष्ट्रातल्या 4 मोठ्या संघटना संपामध्ये उतरलेल्या आहेत आणि 100% सहभाग आमच्या सगळ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा आहे. आणि 27 जुलैला हा मोठ्या प्रमाणावर संप होणार. नांदेडहून राजू असेकर व व्यंकटेश वाकोडीकर सह ब्युरो रिपोर्ट. नमस्कार महाराष्ट्र.